काय लिखून ना मग काय काय लिखून ना तिला तो इंग्लिश किती पुढे त्या मध्ये इंग्लिश मग काय अरे बा हां कोणत्या प्रकारे काढायचं चला पैसा चलते पैसा पता नहीं है एटीएम का पैसा नहीं है काम एटीएम का है एटीएम में जाए पैसा नहीं है भला नहीं बात है कौन कितने नहीं है जी बोल बिजनेस ये हाथ नहीं सकते पेट जाते मतलब वो बात चालू बिजनेस जी बिस तो ये लोग पैसा दे और कौन सा वो होता है दे साथ दे तो मार में ना है ना सुनता ये यार दे पैसा तो पैसा देता है जरा चित्र होते तो ना कोई बंदा उठा रहा है क्या होता है तू नहीं बोलता कैसे काय असं तुम्ही गेलो कलर चेंज करून जायला विस इमानी तू पैसा पण मारिस ना बाहेर जायला पण मगच पण मारते का विस अल्ला इमानी पण काही आणलं मग सांगायचं आणि पैसा मारणे मागे इमानी काय सेल आजानीस के बेबू काय आपले पैसा पण ते मान करवा सेल पण माणूस काय 5000 मिळला गया मोठा मोबाईल घेऊन ना हां मोबाईल घेऊन लाव काय आवाज पण भेटली तू ना केली आमने लिए का पीरो ना फ्रेंड नहीं और पैसा मिललेच ना केली ना मला घे ना काय ना काय असं ऑटोमॅटिक काय कर बटन मला ना बोलस करते अरे यार मजाक केला केंद्र करवा जोईशी ना तेव्हा होता जेव्हा तो रेडिओ तुम्ही जाना तुम्ही बसवा काम ओके काय ओके એટલે નામ પાસ કરું મેં કેતા કરું એરે काय असते एरे काय तो एवढं फेवरेट रमो जीबी वर नाम नाही कमिशन सामान्य जावा पैसे तुम रोजगार कसे रांची हम मोबाईल के निकला होती की आपण आपण तिथं पास करू बाबा देऊ ना काय करू नाही तर पडले काय काय दे मन माइंड फेवरेट कर जाने आपल्या समस्या ना गुड्डा फोटो ना जाते वरचा करेंची अरे ते काय करू असतो ना बाबा पैसा असतो जन आसिला पिला म्हणत असेल पण ते काम ते गार बाजार केत ना ऐकतात मानवीचे पैसा काय मग सोबरा मग जिकायचे बोलवा रेले तो ते ना वा तिची रेस्टोरंट पार्टी साथी कोई नहीं चाहे मोबाइल वाला गेम तो बोलता गेम नहीं रहेगा और कमेंट तो कुएसी बड़े पर कोई आप बोलवा दे बैठ गेम तक गया 3.3 इयर्स तो देशी बदल में यार नहीं यार बरोबर रे काय करतो काय करतो त्याला सगळा पहिले भेटचा किंमत चालला तारायची सुद्धा आहे वेळाला शेवटला एटीएमने पैसा तुमचा राहणार नाही अगदी यार तुम्ही हे आहे ना यायची